नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनल दररोज नवीनवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी आणखी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो, आणखी एक नवीन लेटेस्ट भरती घेऊन आलो आहे. तुम्हाला सांगितले कोणती लेटेस्ट भरती निघेल सर्वप्रथम माहिती आमच्या चॅनलमध्ये असते मित्रांनो. तर बघा मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालता लवकरात लवकर मित्रांनो, तुम्ही जर आमचे चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब बटनला प्रेस करून द्या मित्रांनो. आणि मित्रांनो, बेल आयकॉनला दाबणं हे महत्त्वाचं मित्रांनो. आणि आणखी एक मित्रांनो, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही मित्रांनो. व्हिडिओ लाईक करून द्या आणि मित्रांनो सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर बेल आयकॉनला दाबणं हे महत्त्वाचं असतं मित्रांनो. बेल आयकॉन नाही दाबली तर नोटिफिकेशन मिळणार नाही. तर आवर्जून सांगतो, सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर बेल आयकॉनला दाबणं हे महत्त्वाचं असतं. आताच करून द्या मित्रांनो, कारण नंतर वेळ मिळणार नाही. चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर बघा मित्रांनो, ही सुद्धा खूप मोठी भरती निघाली. तर यामध्ये तुम्ही जर अर्ज दाखल केला नसेल तर लवकरात लवकर यामध्ये अर्ज दाखल करा. तुम्हाला सांगितलं मित्रांनो, कोणतीही लेटेस्ट भरती निघाली किंवा कोणत्याही भरतीची लास्ट डेट जवळ आली तर त्याचा व्हिडिओ तुम्हाला आम्ही आमच्या चॅनल टाकत असतो मित्रांनो. तर बघा, हा व्हिडिओ मी तुम्हाला खास करून आठवण करून द्यायसाठी आणला मित्रांनो. आणि मित्रांनो, मागचा व्हिडिओ टाकला मी तो व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला लेटेस्ट भरती टाकला आहे. तो जर तुम्हाला बघायचा असेल तर चॅनलला भेट द्यावं लागेल आणि तो व्हिडिओ बघावा लागेल मित्रांनो. आता बघा मित्रांनो, हा जो भरतीचा व्हिडिओ मित्रांनो, ही भरतीची लास्ट डेट जवळ आली मित्रांनो, म्हणून हा व्हिडिओ मी तुम्हाला आणला आहे. जास्त व्हिडिओ वाया न घालता आपण याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या मोबाईल स्क्रीनवर नीट दिसत नसेल तर याची क्वालिटी वाढवून घ्या आणि खाली चौकट बटन असतं मित्रांनो, त्याला टच करून द्या. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या मोबाईल स्क्रीनवर फुल स्क्रीन दिसेल. फुल स्क्रीन दिसल्यामुळे संपूर्ण माहिती करू शकेल. संपूर्ण माहिती करू शकली म्हणजे तुम्ही यामध्ये अर्ज दाखल करू शकाल. अर्ज दाखल करू शकला म्हणजे तुम्हाला लवकर मिळू शकेल. तर महत्त्वाची बाब याची क्वालिटी वाढवून घ्या, चौकट बटन टच करून द्या. हे महत्त्वाचं मित्रांनो आता करून द्या, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती कळून जाईल आणि तुम्हाला लवकर मिळू शकते मित्रांनो संपूर्ण माहिती कळली तर. आता बघा मित्रांनो, जी भरती निघाली त्याची आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत, जास्त वेळ वाया न घालता. तर बघा मित्रांनो, NPCIL मित्रांनो, NPCIL मित्रांनो म्हणजे मित्रांनो न्यूक्लिअर पॉवर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेडमध्ये मित्रांनो, न्यूक्लिअर पॉवर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेडमध्ये 200 जागांसाठी भरती निघाली. तुम्ही बघू शकता मित्रांनो, तुम्हाला तुमच्या स्क्रीन दिलेलं हे बघा इथं. एक दिले मित्रांनो, तुम्हाला 200 जागासाठी भरती दिली मित्रांनो, बघू शकता. तर आता बघा मित्रांनो, पदाचे नाव दिले मित्रांनो, ते एक्झिक्युटिव्ह ट्रेनिंग मित्रांनो, पदाचे नाव दिले एक्झिक्युटिव्ह ट्रेनिंग. या पदासाठी भरती निघाली. दिले मित्रांनो अंक क्रमांक, दिले शाखा, दिले पसंख्या. आता बघा मित्रांनो, दिले अंक क्रमांक 1. तर 1 मध्ये बघा मित्रांनो, शाखा मित्रांनो मेकॅनिकल त्यासाठी 83 जागा आहे. दुसरे मित्रांनो केमिकल त्यासाठी 13 जागा आहे. तिसरं मित्रांनो इलेक्ट्रिकल त्यासाठी 45 जागा आहे. चौथा मित्रांनो इलेक्ट्रॉनिक्स त्यासाठी 14 जागा आहे. पाचवं मित्रांनो इन्स्ट्रुमेंटेशन त्यासाठी 5 जागा आहे. सहावं मित्रांनो सिव्हिल त्यासाठी 40 जागा आहे. अशा टोटल जागा मित्रांनो 200. ह्या 200 जागामध्ये तुमचा नंबर लागला तर खरं सांगतो तुमची लाईफ सेट होऊन जाईल. तर लवकरात लवकर यामध्ये अर्ज दाखल करा, जास्त वेळ वाया न घालता. खूप मोठी भरती निघाली आहे. आता यासाठी शिक्षण पत्ता काय लागणार आहे बघा मित्रांनो, तुम्हाला सांगितलं आहे आमच्या चॅनल तुम्हाला संपूर्ण माहिती मिळत असते. तर लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला दाबून द्या. लेटेस्ट चॅनल आहे, लवकरात लवकर सबस्क्राईब करा मित्रांनो. सर्वजण यामध्ये सहभाग दाखवत आहे, तुम्ही सुद्धा सहभाग दाखवून द्या आणि बेल आयकॉनला दाबून द्या, म्हणजे आम्ही जे नवीन व्हिडिओ टाकणार त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर लवकरात लवकर तुम्हाला भरतीची माहिती मिळत राहील. भरतीची माहिती मिळाली तर तुम्ही त्यामध्ये अर्ज दाखल करू शकाल. तर महत्त्वाची बाबी सबस्क्राईब बटनला प्रेस करा, बेल आयकॉनला दाबणं. आता बघा मित्रांनो, शिक्षण पत्ता काय, तर यामध्ये शिक्षण पत्ता अशी मित्रांनो, पहिल्या मित्रांनो ह्यामध्ये 60% गुणासह मित्रांनो संबंधित शाखेत मित्रांनो, म्हणजे हे बघा शाखा दिल्यानंतर तुम्हाला इथून तिथपर्यंत या संबंधित शाखामध्ये मित्रांनो किंवा विषयात किंवा BTech किंवा BSc इंजिनिअरिंग झालं पाहिजे मित्रांनो, किंवा MTech झालं पाहिजे मित्रांनो. आणि दुसरं मित्रांनो, ह्यामध्ये गेट 2017, गेट 2018 आणि गेट 2019ची परीक्षा तुम्ही उत्तीर्ण झाला पाहिजे मित्रांनो. आता यामध्ये वयाची अट बघा मित्रांनो काय, तर वयाची अट मित्रांनो ह्यामध्ये 23 एप्रिल 2019 रोजी मित्रांनो, 23 एप्रिल 2019 रोजी 26 वर्षापर्यंत आहे. SC ST यांना 5 वर्ष सूट दिली, OBCसाठी 3 वर्ष सूट दिली मित्रांनो. नोकरीस ठिकाण मित्रांनो संपूर्ण भारत आहे, ऑल इंडिया मित्रांनो नोकरीस ठिकाण. आता बघा मित्रांनो फी, तर ह्यामध्ये फी काय असेल मित्रांनो, तर ह्यामध्ये बघा मित्रांनो जनरल OBC EWS यांना 500 रुपये मित्रांनो. SC ST PWBD DODPKIA महिला यांना फी नाही मित्रांनो. तर लवकरात लवकर यांनी ह्यामध्ये अर्ज दाखल करा मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालता. यांना फी नाही मित्रांनो. तर हे महत्त्वाचं बाब आहे की लवकरात लवकर त्यामध्ये त्यांनी अर्ज दाखल करावे. आता बघा मित्रांनो, पुढचा मुद्दा आहे आपला असा मित्रांनो, ह्यामध्ये तुम्ही बघू शकता तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख मित्रांनो. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख दिली मित्रांनो तुम्हाला 23 एप्रिल 2019 रोजी. त्यानंतर तुम्ही अप्लाय करू शकणार नाही मित्रांनो, म्हणून सांगतोय लवकरात लवकर यामध्ये अर्ज दाखल करा. फीकडे बघू नका, फी 500 रुपये जास्त नाही. आणि बाकी मित्रांनो SC ST यांना फी नाही, त्यांनी सुद्धा लवकरात लवकर यामध्ये अर्ज दाखल करा मित्रांनो. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 23 एप्रिल 2019 रोजी 4:30 वाजेपर्यंत मित्रांनो, म्हणजे 4:30 PM मित्रांनो, म्हणजे 4:30 वाजेपर्यंत तुम्हाला संध्याकाळी 4:30 वाजेपर्यंत मुदत मित्रांनो. तर लवकरात लवकर सकाळीच तुम्ही अप्लाय करून द्या मित्रांनो. याची लास्ट डेट उद्या आहे मित्रांनो, म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ मी आजच आणला मित्रांनो, कारण तुम्ही सकाळी उठल्या मित्रांनो, म्हणजे तुम्हाला काल मित्रांनो, म्हणजे उद्या 23 तारखेला तुम्हाला दिवसभर तुमच्याकडे वेळ आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर यामध्ये अर्ज दाखल करून द्याल. अर्ज दाखल केला तुम्हाला नोकरी मिळेल, तर लवकरात लवकर अर्ज दाखल करा, हे महत्त्वाचे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला आमच्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, हे महत्त्वाचं आहे.
आणि तुम्ही अजूनसुद्धा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनला दाबून द्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओ